बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. निलेश राणे हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी ताकदवान नेतृत्व आहे. संयम, प्रसंगी आक्रमकता आणि मृदुता काय असावी याचं एकत्रित उदाहरण म्हणजे आमदार निलेश राणे आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुढील काळात त्यांना मंत्रिपद मिळावं अशा शुभेच्छा जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिल्यात. स्वरेय फाउंडेशनच्या वतीनं वेंगुर्लेत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात दळवी बोलत होते. खरं तर उद्घाटनाच्या वेळी मी माझं शुभेच्छापर भाषण केलेलं आहे, परंतु आता साहेब म्हणाले जरा 2 मिनिटं बोलच. खरं तर निलेशजी राणे साहेब हे एक आमच्यासाठी, आमच्या कार्यकर्त्यांसाठी, आमच्या सहकाऱ्यांसाठी एक मोठं ताकदवार अशा प्रकारचं नेतृत्व आहे. संयम काय असावा, आक्रमकता काय असावी आणि प्रसंगी मृदुता सुद्धा काय असावी, याचं सगळ्याचं एकत्रीकरण जर काय असेल तर ते आदरणीय निलेशजी राणे साहेब आहेत. कारण सगळ्या राजकीय प्रवासामध्ये या जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्याच नेते मंडळींमध्ये आणि खास करून राणे कुटुंबियांमध्ये जर सगळ्यात जास्त त्रास कोणी राजकारणामध्ये सहन केला असेल निलेशजी राणे साहेब यांनी केलाय. यश म्हणजे यशाने कधी भारावून जायचं नाही, अपयशाने कधी खचून जायचं नाही. सातत्याने जनतेसोबत राहायचं, सातत्याने कार्यकर्त्याला ताकद देत राहायची आणि कार्यकर्त्याला एक गोष्ट सांगायची की तू असंच काम करत राहा, निश्चितपणे आपले चांगले दिवस येतील. बघतो आहोत, एकदा खासदार झाले, त्याच्यानंतर अनेक पराभव झाले, परंतु ज्या पद्धतीने ज्यावेळी लोकसभेची निवडणूक होती, मला आठवत आहे की भारतीय जनता पार्टीचे सगळेच नेते मंडळी, दिल्लीपासून मुंबईपर्यंत महाराष्ट्रासकट सगळेच नेते मंडळी, स्वतः राणे साहेब सुद्धा सांगत होते लढवा, यावेळची निवडणूक अगदी सहज सोपी आहे, आपण खरं करून दाखवलं. ती निवडणूक लढले, ती निवडणूक जिंकले, ती निवडणूक महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक या कोकणचा बुलंद आवाज म्हणून त्या ठिकाणी या शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, उद्योजकांचा, सगळ्यांचा एक बुलंद आवाज म्हणून, या जनतेचा बुलंद आवाज म्हणून त्या ठिकाणी सभागृहामध्ये प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करून त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हटल्यानंतर त्याला सत्तेच्या विरुद्ध एखादा प्रश्न उपस्थित करताना 10 वेळा विचार करावा लागतो. कारण कदाचित उद्याच्या आठवड्यामध्ये, उद्याच्या महिन्यामध्ये, उद्याच्या वर्षभरामध्ये कधी पण आपल्याला मंत्रिपदाची संधी येईल आणि मी जर सभागृहामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोललो तर त्याचंच कदाचित बाऊ केला जाईल, अशा प्रकारची भीती खरं तर सत्ताधारी आमदारांमध्ये असते. परंतु हे एक महाराष्ट्रातलं एक वेगळं उदाहरण आहे की त्यांनी ह्या कुठल्याही गोष्टीची पर्वा पहिल्या अधिवेशनापासून आतापर्यंत कधीच केली नाही. सातत्याने जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रसंगी आपल्या शासनाच्या विरोधामध्ये सुद्धा भूमिका घेण्यासाठी ते कधी मागे पडले नाहीत किंवा मागे बघितलं नाही. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे की अशा एका नेत्याचे आम्ही कार्यकर्ते आहोत. खरं म्हणजे या जिल्ह्याला आदरणीय राणे साहेबांनीच या देशभरामध्ये ओळख दिलेली आहे. या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून सुद्धा घोषित करण्याचं काम सुद्धा आदरणीय राणे साहेबांनीच केलंय. अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून या जिल्ह्यामधला पर्यटन विकास करावा, याच्यासाठी खरं तर राणे साहेब नेहमी आग्रही असतात.
मग त्याच्यासाठी विमानतळ असेल, अजून काही सोयी सुविधा असतील, या सगळ्याच्या माध्यमातून हा जिल्हा विकसित व्हावा, इथल्या जनतेला सुखी समाधानी राहता यावं, यासाठी सातत्याने हे राणे कुटुंबीय काम करत आहे. आम्ही सगळे सहकारी कार्यकर्ते त्यांच्यासोबत अहोरात्र काम करतो आहोत. आणि आपण सगळेजण जे मोठ्या प्रेमाने या ठिकाणी उपस्थित आहात आणि या राणे कुटुंबियांच्या पाठीशी उभे आहात, याच्याबद्दल खरंच आम्ही आपल्या सगळ्यांचे ऋणी आहे. आणि म्हणून आदरणीय निलेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मंत्रिपदाच्या सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. कारण मला आठवतंय एका माझ्याच वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आलेले, आणि तेव्हा आम्ही सांगितलं होतं की पुढचे आमदार आपण असणार, आणि तसे ते आमदार सुद्धा झालेत. आणि तसेच या पुढच्या वाढदिवसाच्या पूर्वी कदाचित ते मंत्री म्हणून सुद्धा आपल्यामध्ये येतील, आणि मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. कारण खरं तर आपल्या जिल्ह्याला अजून खूप पुढे घेऊन जायचं आहे. राणेसाहेबांची सगळी स्वप्न साकार करायची आहेत, आणि त्याच्यासाठी या सगळ्या राजकीय ताकदी खरं तर आवश्यक आहेत. आणि म्हणून मी माझ्या या नेत्याला आपल्या सगळ्यांच्या वतीने, माझ्या वेंगुर्ला वासियांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. उदंड आणि दीर्घ अशा प्रकारचं आयुष्य, आरोग्य, उत्तम आरोग्य प्राप्त हो, अशा प्रकारची श्रीदेव रामेश्वर आणि सातेरी चरणी प्रार्थना करतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.